पहिल्यांदा असं झालं की त्यांनी स्क्रिप्ट वाचल्यानंतर ती स्क्रिप्ट बाहेर देण्यात आली आहे, त्यामुळे हे नाही, मला त्यांनी स्क्रिप्ट बाहेर दिली, काय केलं मला काही माहित नाही, कारण का आय वॉज नॉट अ पार्ट ऑफ इट. माझा पार्ट एवढाच आहे की त्यांनी राजीनामा देऊ नये. एक अपडेट द्यायचं मीडियावाल्यांना. अरे अपडेट ऑफिशियल एक अपडेट द्यायचं. तुम्ही बसा इथे. मागे घ्यावा. आव्हाड साहेब म्हणाले की तुम्ही शरद पवार वरिष्ठ नेत्यांचं असं म्हणणं आहे की राज्यामध्ये अजितदादा, केंद्रामध्ये सुप्रिया. नाही, मला ते काय बोलले याच्याबद्दल माहित नाही. आम्ही आपला शरद पवारांनी राजीनामा घ्यावा या मताचे आहोत आणि या मतावर ठाम आहोत. पवार साहेब अजूनही ठाम आहेत त्यांच्या भूमिकेवर. नाही, पण असं आहे की ते ठाम आहेत म्हणून त्यांनी आम्हाला विश्वासातही घेतलं नाही. ते आमचं म्हणणंही ऐकणार नसतील तर मग जी शिकवण त्यांनी 40 वर्ष आम्हाला दिली की कार्यकर्त्यांना विश्वासात घेत चला, निर्णय सामुदायिक झाला पाहिजे, ही जी त्यांची शिकवण आहे ती शिकवण तेच कुठेतरी अंमलात आणत नाहीये. आव्हाड साहेब काल शरद पवारांनी ज्याप्रमाणे भाषण वाचलं आणि त्याची स्क्रिप्ट दिली त्याच्यामुळे हे पूर्वनियोजित होतं असं या ठिकाणी पाहायला मिळालं. काल शरद पवारांनी जी स्क्रिप्ट वाचली आणि ती स्क्रिप्ट सगळीकडे देण्यात आली. पहिल्यांदा असं झालं की त्यांनी स्क्रिप्ट वाचल्यानंतर ती स्क्रिप्ट बाहेर देण्यात आली आहे, त्यामुळे हे नाही, मला त्यांनी स्क्रिप्ट बाहेर दिली, काय केलं मला काही माहित नाही, कारण का आय वॉज नॉट अ पार्ट ऑफ इट. माझा पार्ट एवढाच आहे की त्यांनी राजीनामा देऊ नये. एक अपडेट द्यायचं मीडियावाल्यांना.